बस इकडे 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 बोल दे इकडे इकडे इथे उभी राह इथे काय झालं तर काय पडले दीदी इकडे आण तिला इकडे वळून आण तिला दीदी काय पडले ती इकडे वळून आण तिला काय झालं होतं इकडे आहे बेटा इथे उभी राह सांग आता काय झालं होतं सांग सांग काय झालं होतं सांग ना काय झालं होतं तिथे कसं काय पडली होती सांग अजून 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 बाबा माझ्या असं काय आलं होतं अगं